नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष टाकेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर आज आपण आलोय देवगडमध्ये मिसळ महोत्सवाला आणि आपल्यासोबत आहे अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार यूट्यूब चॅनल, अमोल सावंत ब्लॉग्स। तर याचा देखील यूट्यूब चॅनल असं आपल्या कोस्टल रोडच्या ट्रिपला अमोल होतो। त्यासोबत दोन इंस्टाग्राम फेमस स्टार देखील असत, रील स्टार बंटी कांबळे आणि स्टोर, याचं नाव काय? सिद्धेश चव्हाण तर मिस्टर स्टॉर्म। तर असे आम्ही सगळेजण इलो। तर या भागात आपण देवगडात ह्यो जो मिसळ महोत्सव असा साजरा होता तर त्याची पूर्ण माहिती घेतलो। भरपूर धमाल येतली। आपण वेगवेगळ्या प्रकारचे मिसळ टेस्ट करणार आहोत, जे आपल्या एक वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन टेस्ट करूचे लागतात। ते सगळे आपल्या आज एकाच ठिकाणी टेस्ट करू गावणार आहोत। तर आम्ही सगळेजण तुमका सांगतलो की कोणती मिसळ एकदम भारी असा आणि कोणती मिसळ कोणाक आवडली। अक्षय, तू अजूनपर्यंत कुठली अशी मिसळ खाला वेगवेगळ्या प्रकारचे? मी मिसळ भरपूर खाल्लाय, पण असं मिसळ महोत्सवला मी कधी असं म्हणजे दिलेलं आहे ना, असं कधी अनुभवलं नाही। मिसळ महोत्सव म्हणजे नक्की काय असतं हे मला माहित नव्हतं। आज पहिल्यांदाच मी मिसळ महोत्सवला येईल। तर आता आशिष बरोबर आम्ही फिरतलो सगळीकडे। आशिषच्या ऍक्च्युली आपण होमटाऊन मध्येच असतो, देवगडात दिल्यात आमच्या गावात। तर त्याच्यामुळे आशिष बरोबरच आता आम्ही फिरतलो आणि बघतलो की कुठचे मिसळ इकडे वेगवेगळे स्टॉल लागले। ओके अमोल, तू कोणती मिसळ ट्राय केला? हॉटेलात मिळतं तेच खाल्ले रेग्युलर मध्ये, बाकी काय माहित नाही मला। बाकी काय माहिती नाही। पहिल्यांदा इकडे बघूया, चला आता एक एक स्टॉल आपण पहिल्यांदा ते फिरूया। तर इकडे सुंदर असं फ्लेक्स लागलेलं असं आणि आपण आतमध्ये असो आणि इकडे समोर स्टेज, ही सगळी बैठक व्यवस्था असा आणि हे टोटल सगळे स्टॉल लागलेले असतात। विठू माऊली मिसळ, महालक्ष्मी मिसळ, राजेशाही मिसळ, अजून इतर देखील स्टॉल असतात। तर आपण आधी पहिल्यांदा स्टॉल फिरूया आणि नंतर इकडे ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असतो तर तो देखील आपण बघूया नक्की कोणकोणत्या प्रकारे कार्यक्रम असतात ते। तर आपण पहिल्या स्टॉलवर आलो, विठू माऊली मिसळ। तर नमस्कार दादा। विठू माऊली मिसळचे तुम्ही ऑनर? ओके, पाव दे आणि स्वीट दे। तर इकडे हे सर्व मिसळचे प्रकार आहेत। स्पेशल एक मिसळ आहे, काळा तांबडा रस्सा, काळा रस्सा आणि एक तांबडा रस्सा। आपला नाशिक पुण्याचा तांबडा रस्सा आहे, हा, आणि नाशिकची स्पेशल काळा रस्सा आहे, नाशिकचा काळा रस्सा। हा, आणि या दोन्ही मिळून आपण एक कॉम्बो बनवलेली, एक कॉम्बो स्पेशल काळा तांबडा रस्सा। ओके, त्याची किंमत किती आहे? त्याची किंमत 150 रुपये, नाशिकचा 100 रुपये, पुण्याचा 100 रुपये, पुण्याचा 100 रुपये, अशी पूर्ण व्हरायटी आहे। ओके, तर इकडे सर्व मिसळ आहेत, ही पुण्याचा तांबडा रस्सा, नाशिकचा काळा रस्सा आणि स्पेशल काळा तांबडा रस्सा। तर आपण याची जरा टेस्ट घेऊया एक थोड्या वेळाने। आधी सगळ्यांच्या आधी स्टॉलला आपण भेट देऊन येऊया। नेक्स्ट स्टॉल आहे कोल्हापुरी चुलीवरची मडक्यातली मिसळ। तर नमस्कार मॅडम। आमच्याकडे दही मिसळ आहे, वडा मिसळ आहे, कटवडा आहे। दही मिसळ 100ला आहे, वडा मिसळ 150ला आहे, कटवडा 120ला आहे। आमच्याकडे स्पेशल म्हणजे मडक्यातली गरम गरम मिसळ मिळणार, पहिल्या मिसळपासून लास्टच्या मिसळपर्यंत तुम्हाला अशी मडक्यातलीच ओके, मडक्यातलीच मिळणार उकळलेली। ओके, तर इकडे मडक्यातली उसळ आहे आणि त्याच्यात हे सर्व दही मिसळ वगैरे, कटवडा मिसळ। तर इकडे भरपूर प्रकारच्या व्हरायटीज आहेत। तर आता आपण पुढच्या स्टॉलकडे जाऊया। आज देवगड येथे मिसळ महोत्सव आयोजित केलेला आहे राणे साहेबांनी आणि सकाळपासून खूप चांगला प्रतिसाद भेटतो। आम्ही अहमदनगर पारनेर येथून आलेलो आहे। माझं खांदाकोणी पनवेलला पण आउटलेट आहे। माझ्याकडे दोन प्रकारच्या मिसळ आहेत, एक मटकीचा तांबडा रस्सा आणि हा मुगाचा हिरवा रस्सा। मुगाचा हिरवा रस्सा हा कमी तिखट असतो आणि मटकीचा तिखट मीडियम दोन्ही प्रकार भेटले जातात आणि ह्या दोघांचा कॉम्बो बनवला आपण राजेशाही स्पेशलमध्ये। त्यामध्ये ज्यांना ॲडिशनल दही स्वीट सर्व आहे आणि तो फक्त इथे कस्टमरसाठी 150 रुपयाला देत आहे। पार्सल तो भेटत नाही, बाकी हे पार्सल पण आम्ही देतो आणि हे फरसाण वगैरे हे सर्व आमचं होममेड आहे।
इनोव्हेशन म्हणून स्थानिक हा. देवगडची महती काय, देवगडमध्ये काय प्रसिद्ध आहे, हापूस आंबा बरोबर. तर ती कन्सेप्ट घेऊन देवगड मधले आयटम म्हणजे हा. ते काळ्या वाटाण्याची उसळ असते, बरोबर. तर त्या काळ्या वाटाण्याची उसळी बरोबर इकडे एक पन्ह असतं आंब्याचं, हा आणि ही आंब्याची डाळ आहे. हा हे म्हणजे लोकली इथे घराघरात खाल्लं जातं, बरोबर. पण त्याला एकत्रित कुठे आतापर्यंत प्लॅटफॉर्म मिळालेला नाही. बरोबर. त्यामुळे ऍज अ देवगडी मिसळ हा पुणेरी आहे, नाशिक नाशिक आहे बरोबर, कोल्हापुरी आहे, कोल्हापुरी आहे, म्हणून ही देवगडी मिसळ. देवगडी मिसळ इनोव्हेशन आम्ही गेले बरोबर. 20 वर्ष याच व्यवसायात आहोत हा आणि असं नाविन्यपूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. ओके. हे काय आहे? ही आंब्याची डाळ, आंब्याची डाळ, आंबे डाळ. आंबे ओके डाळ याच महिन्यात स्पेशली करतात, ओके. चैत्र महिन्यात. तर ही आंबे डाळ आपण टेस्ट करूया. आजपर्यंत देवगडी मिसळ असं जन्माला आलेलं नाही. बरोबर. हा हे इनोव्हेशन आहे, हे आम्ही जानकीच्या माध्यमातून आमचं केलेलं आहे. नक्कीच जानकी नक्कीच हॉटेल मिळभाव. बरोबर. हो जानकी हॉटेल मिळते म्हणलं, नाव ऐकलंय मी, पण खंय तर नक्की माका माहिती नव्हतं मिडबावचं हॉटेल. आणि तुमच्या हॉटेलची चव पण चांगली असते. आम्ही भरपूर वेळा जेवलो मिडबाव मध्ये काम चालू असताना. आणि तशीच कोल्हापुरी मिसळ सुद्धा ओके बरोबर कोल्हापूरच्या पॅटर्न नका, बायको कोल्हापूरची आहे. बरोबर. त्याच्यामुळे एकदम असं तांबड्यावर असं वगैरे, म्हणजे तो झणझणीत झणझणीत. बरोबर. मस्त. या स्टॉलला देखील नक्की भेट द्या. अजून उद्याचा दिवस असतो हा महोत्सव. दादा यांची किंमत कशी आहे आता मार्केट आणि याचा विचार करता आम्ही 80 रुपये ठेवतो. ओके 80 रुपये. जानकी देवगड मिसळ 80 रुपये आणि जानकी दोन्ही पण 80 रुपये. सर पुणेरी प्रसिद्ध सद्गुरू मटकी मिसळ. दादा तुम्ही पुण्यावरून आलात का? पुण्यावरून. ओके. तर इकडे तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या मिसळ आहेत? मटकी मिसळ. मटकी मिसळ. ओके. तर मटकी मिसळमध्ये कोणकोणत्या पदार्थ वगैरे असे येतात, म्हणजे स्पेशल असं काय असतं? मटकी मिसळ स्पेशल म्हणजे तर्री वगैरे, त्याच्यानंतर मटकी. ओके. आणि फरसाण होममेड आहे. फरसाण. ओके. हे होममेड फरसाण आहे. ओके. हे होममेड फरसाण आहे. आणि हा लाल चिवडा ना? ओके लाल चिवडा. आणि तर्री तर तिकडे बनवलेली आहे गरमागरम. आणि याची प्राइस वगैरे किती आहे? 80 रुपये प्राइस. ओके. हॉटेल श्वेता स्पेशल मिसळ. तर आपण या स्टॉलवर आहोत. तर ताई आम्हाला या तुमच्या मिसळबद्दल माहिती सांगा. म्हणजे माझं स्वतःचं हॉटेल आहे, हा. ते हॉटेल श्वेता म्हणून ओळखीचं आहे. ओके. आज मी याला पार्टिसिपेट झाली आहे. हा. हा म्हणजे माझ्या मित्राने हे केलंय, म्हणजे बरोबर. त्याच्यामुळे एक आहे ती स्पेशल मिसळ आहे, हा. जी तुम्हाला बॅनर मध्ये दिसते. बरोबर. ओके. आणि एक आहे मिसळ ती साधी आहे, साधी. ती फक्त 50 रुपये. 50 हा, रुपये. म्हणजे ज्यांना परवडेल तसं लोक घेतात. स्पेशल मिसळचे रेट किती आहे? किंमत? स्पेशलचा 150. 150. आणि त्याच्यामध्ये आणि- आपल्याला काय कोणतं म्हणजे वेगळं बघायला मिळतं? वेगळं म्हणजे हे काय व्हरायटी आहेत ना, ओके. ज्या वाट्या आहेत ना हा. ते वेगळे. आणि फक्त साध्या मिसळ म्हणजे काय, फक्त मिसळ आणि फरसाण फक्त येतं, आणि मिसळ आणि 2 पाव फरसाण. वगैरे, कांदा, म्हणजे नॉर्मल जी साधी Normal. आपली असते तीच मिसळ. ओके. असं बाकी त्याच्यात काय वेगळं असं नाहीये. आमच्या हॉटेलला पण दोन्ही मिसळ आहेत. आहे. तर हॉटेल कुठे असतं? हॉटेल फाटकलाच आहे, जामसंडे फाटकलाच, श्वेता हॉटेल. जामसंडे. तर इकडे आता ताई स्पेशल मिसळ बनवतात. तर आपण आता बघूया नक्की कोणकोणते या ठिकाणी पदार्थ ऍड होणार आहेत. पहिल्यांदा फरसाण. हे रेग्युलर आपल्याकडचंच आहे ना? मिक्स हो मिक्स फरसाण. त्याला दरवेळी चेंज होते, म्हणजे एकच मिसळ नसते. हा. म्हणजे दर दिवसाला मिसळ वेगवेगळी असते. आता ही आज काळ्या वाटाण्याची हा, आहे. ही काय वाटाण्याची. ओके. त्याच्यात अजून कोणकोणत्या प्रकारचे असतात मटकी मिसळ? आहे, चणे आहेत, वाटाणे आहेत, सफेद वाटाणे आहेत, हा. सगळ्यामध्ये येते. ओके. पण याच्यामध्ये सर्वात आवडीने आणि चवीने अशी खाणारी कोणती मिसळ आहे? कसं आहे, ज्यांना परवडतं ते 50 वाले घेतात. तुझ्याविषयी म्हणजे वाटाण्यामध्ये, म्हणजे वाटाणे, चणे किंवा मटकी? आमच्याकडे सगळं रेग्युलर, म्हणजे ज्यांना आवडते ना हा. ते सगळ्यात छान होतात ओके. असं सगळेजण लोक सांगतात. बरोबर. म्हणजे काय असं वेगळं असं काय हे नाहीये, हा. सगळं चांगलं असतं. आणि हॉटेलला सुद्धा जे देतो ना ते सगळं ताजं बनवून देतो. बरोबर. कस्टमरांना 5 ते 10 मिनिटं फक्त थांबायला सांगतो, गरम ओके. सगळं.
शेळं वगैरे काहीच नाही, कालचं जे आहे ते आज देतो अशातली गोष्ट नाही. बरोबर. एकदा तुम्ही ट्राय करू शकता. नक्कीच नक्कीच. जामसंडे ना? हो, जामसंडे फाटक क्लास. फाटक क्लास पूर्ण गावठी आहे. मी कामदार लोक वगैरे काही नाहीयेत, आम्ही स्वतः पूर्ण फॅमिली आहोत, त्यामुळे कोणीच नाहीये. पवन चक्कीला माझे 2 ढाबे आहेत. पवन चक्कीला शेवपुरी, पाणीपुरी हे सगळं माझं आहे. त्याच्यानंतर इथे कॉलेज रोडला एक स्नॅक्स आहे सर्व, आणि स्वतःच एक हॉटेल आहे. ओके, म्हणजे भरपूर तुम्ही म्हणजे व्यस्त असं हे आहेत हॉटेल्स वगैरे भरपूर ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. नक्कीच नक्कीच. आता इकडे मिसळ आपली रेडी होते फायनली. पण इथे असतात हॉटेल प्लस स्नॅक्स आहे, म्हणजे हॉटेल विथ स्नॅक्स पण आहे. ओके. ही आपण शिजवलेली मटकी, त्याला हळद आणि मीठ लावलेले आहे. ही साधी बुंदी आहे जी आपल्याला पाणीपुरीला वगैरे वापरतात. ओके. हे पाणीपुरीला जी शेव वापरतात ती. ही पापडी, ही गुलाबजाम, हा भडंग आहे, कोल्हापुरी भडंग आम्ही यूज करतो मिसळला. हे दही आहे, कांदा आहे, आणि हे सोलकढी, आपण गावठी सोलकढी. ही आमची रोजची मिसळ. त्यात फक्त फरसाण आणि मिसळ आणि शेव टाकलेले. ओके. कार्यक्रमाचे सगळे जे प्रमुख मान्यवर आहेत त्यांना आता रंगमंचावर यायची मी विनंती करणार आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार माननीय नितेशजी राणे यांना मी विनंती करते की त्यांनी रंगमंचावर यावं. जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. आपले माजी आमदार माननीय प्रमोदजी जठार. पालेकर सर, एकदा जोरदार टाळ्या सर्व देवगडवासियांच्या येऊ दे या सर्व कलाकारांसाठी. मंचावर उपस्थित आमचे लाडके आमदार नितेशजी राणे साहेब, जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी सर, माजी आमदार प्रमोद जठार साहेब, अजित गोगटे साहेब माजी आमदार, आणि सर्व BJP देवगड कार्यकारिणी मी विनंती करतो त्यांनी देखील व्यासपीठावर यायचं. धन्यवाद. तर मिसळ महोत्सवाला या ठिकाणी आपण सर्वजण जमलो. सर्वप्रथम मी देवगड भाजपा कार्यकारिणीला विनंती करतो आपले लाडके आमदार नितेशजी राणे यांचं तुम्ही स्वागत करावं. त्यानंतर मनीष दळवी सर यांचं देखील स्वागत करायचं आहे. मी दयानंद पाटील यांना विनंती करतो त्यांचे शुभ हस्ते. माजी आमदार प्रमोदजी जठार साहेब यांचं स्वागत करायचं आहे. मिलिंदजी माने यांना विनंती करतो त्यांचे शुभ हस्ते. कडपे यांचं देखील स्वागत करायचं आहे. मी वैभव करंगुटकर यांना विनंती करतो. सर्व नगरसेवकांमार्फत एक साहेबांचं स्वागत होतं मी विनंती करतो. गटनेते शरदजी टुकरुल आणि सर्व नगरसेवक आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोकणमध्ये इन्फ्लुएन्सर बनून कोकणचा आवाज संपूर्ण जगात महाराष्ट्रात पोहोचवणाऱ्या सर्व सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. सर्वप्रथम अमोल सावंत ब्लॉग यांना मी विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. युट्यूबर इंस्टाग्राम पेज हँडल करणारे सर्व मी विनंती करतो त्यांच्या या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर बंटी कांबळी, इंस्टाग्राम पेज बंटी कांबळी यांना नुकतीच मालवणी अवॉर्ड्समध्ये सर्वोत्कृष्ट हुकलाईन हा पुरस्कार मिळाला आहे, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार या पेजचे संचालक अक्षय नेरुरकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर आशिष नाटळकर, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल आहे, आशिष नाटळकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर सिद्धेश चव्हाण, मिस्टर स्ट्रॉंग हे इंस्टाग्रामवरील पेज आहे. या सर्व सोशल मीडिया हँडल करणाऱ्या आणि कोकणी आणि मालवणी आवाज हा संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभरात ते नेहमीच पोहोचवत असतात. त्यानंतर श्रावणी संकेत जोईल आपली स्थानिक जोडी आहे, यूट्यूब जोडी. त्यानंतर स्वप्नील पाटकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान आहे. आणि ओमकार बांधकर. आणि यानंतर आपले स्थानिक कलाकारांचा आपले आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार होतोय.
मंडळी खूप खूप शुभेच्छा. मिसळ सुद्धा छान, कार्यक्रम सुद्धा छान, देवगड वासी सुद्धा छान आणि मला वाटतं आपला लाडका आमदार सुद्धा छान. कायम भाजप सोबत राहा, आमदारांसोबत राहा. धन्यवाद. मिसळ महोत्सवाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले संडेचे सर्व सन्मान्य नगरसेवक, अमोल तेली, आमचे योगेश पाटकर, उत्तम बिर्जी, सगळेच मिलिंद माने, सगळेच मान्यवर, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्रांनो, मिसळ महोत्सवाच्या निमित्ताने आज आपण सगळेजण इथे एकत्र झालेलो आहे. पण कार्यक्रमामध्ये आल्यापासून कार्यक्रम एवढा चांगला होतोय म्हणून कलाकार जात असताना आपल्या देवगड बद्दल त्यांनी चांगली आठवण घेऊन गेलं पाहिजे. पण मला आल्यापासून वाटतंय की आपण टाळ्यामध्ये आणि शिट्यांमध्ये कुठेतरी कमी पडतोय, म्हणून एकदा तरी कलाकारांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे देवगड. हे फक्त स्टेजवरूनच आलं, वरतून पाहिजे मला. सगळ्यांचे चेहरे दिसतात, जोरदार एकदा टाळ्या होऊन दे जरा कलाकारांच्या. आपल्या देवगडमध्ये मिसळ महोत्सवाच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला हा कार्यक्रम आम्ही आणलेला आहे. आमची याच्यामागची प्रामाणिक इच्छा एवढी होती की 2-2.5 वर्षाच्या कोरोनाच्या कालावधीनंतर आपल्याला आपल्या लहान मुलांना बाहेर जाण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी कुठलीच संधी नव्हती. म्हणून आम्ही सगळ्या जणांनी विचार केला की देवगडमध्ये जे कधीच कुठला कार्यक्रम किंवा असा मिसळ महोत्सव झाला नाही, स्थानिक व्यापाऱ्यांना त्या निमित्ताने संधी भेटेल. कोल्हापूर, पुणा, मुंबईमध्ये मिळणारे जे मिसळ आहे ते आपल्याला देवगडमध्ये राहूनच टाकायला भेटतील, म्हणून हा कार्यक्रम आम्ही आपल्या सगळ्यांसाठी आणलेला आहे. त्याचबरोबर जसं कणकवलीमध्ये काही महिन्या अगोदर महोत्सव झाला, आमचे काही सहकारी बोलतात की साहेब सगळेच कार्यक्रम कणकवलीमध्ये चांगले होतात, आम्हाला देवगडकरांना नाचायला काही तुम्ही काही देत नाही. म्हणून देवगडसाठी पण हा सांस्कृतिक कार्यक्रम आणि गाण्याचा चांगला कार्यक्रम आम्ही आणलाय. मला माहिती आहे की आपण जसा आता मला वाटतं 9:30 वाजले, 10, 10:30, 11च्या नंतर जेव्हा आम्ही इथून निघून जाऊ किंवा आम्हाला इथं सांगितलं जाईल की आता तुम्ही आता इथून निघून जा, त्यानंतर कार्यक्रमामध्ये निश्चित पद्धतीने रंग भरेल असा माझा विश्वास आहे. पण आमच्या सगळ्यांच्या वतीने आलेल्या हे जे काही कलाकार आहेत, मिसळ महोत्सवाच्या निमित्ताने जे काही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमच्या विनंतीला मान ठेवून जे काही मिसळधारक इथे आले आहेत, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून देवगडच्या वतीने आभार मानतो की तुमच्यामुळे आज आम्हाला एक चांगला आस्वाद आणि अनुभव घ्यायला मिळाला. यासाठी तुमचे मनापासून आभार मानतो. त्या निमित्ताने मुद्दामून काही युट्यूबर मित्रांना मी इथे बोलवलो. आपण नेहमी पत्रकार मित्रांच्या माध्यमातून बातमी द्यायला प्रयत्न करतो, पण आजची काळाची गरज ओळखून हे जे काही युट्यूबर ज्यांचा आम्ही सत्कार केला, जे इन्फ्लुएन्सर आपण ज्यांना म्हणतो, जे प्रभाव टाकणारे जे लोक आहेत, प्रत्येक या तरुणाच्या मागे 25, 50 हजार के लाखावर व्ह्युअर्स त्या प्रत्येकाच्या मागे आहे. म्हणून माझी इच्छा जेवढी आहे की त्यांनी या मिसळ महोत्सवाच्या निमित्ताने त्यांना बघणारे जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत माझं आमचं देवगड पोचवावं. देवगडमध्ये काय चाललंय, देवगडमध्ये चांगले मिसळ महोत्सव होत आहेत, देवगडमध्ये सांस्कृतिक महोत्सव होत आहेत, जेणेकरून पर्यटनाच्या नकाशावर माझं देवगड ही चांगल्या पद्धतीने ठणठणीत पद्धतीने दिसून येईल, हाच आमचा या मागचा प्रयत्न होता. आज जे काही या माझ्या लहान मुलांना नाचताना पाहिलं, आम्हाला काही या सगळ्या गोष्टी जमत नाही आणि जमणार पण नाही. आम्ही काय बाबा माईकवर बोलणारे लोक आहोत आणि आपण भाषण पुरतेच आपण ठीक आहोत, पण ह्या मुलांना पाहिल्यानंतर म्हणजे जो काही टॅलेंट आपल्या देवगडमध्ये जो उभारतोय, म्हणून आपण पुढच्या वर्षी किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये स्थानिक कलाकारांसाठी पण एक कार्यक्रम निश्चित पद्धतीने आयोजन करू, जेणेकरून त्यांनाही आपलं असलेलं टॅलेंट दाखवण्याची चांगल्या पद्धतीने संधी भेटेल. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी असंख्य आमच्या सहकार्याने दिवस रात्र मेहनत केली. खरं म्हटलं तर आम्ही नुसतं प्रमुख पाहुणे म्हणून इथे उपस्थित झालो, पण का 2-3 दिवसापासून सगळेजण जे काय भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे सहकारी आहेत
आमचे इव्हेंटचे जे काही सगळे माझे सहकारी आहेत त्यांनी अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या मिसळ महोत्सवाच्या निमित्ताने आयोजन केलाय. मी त्यांच्या सगळ्यांचं आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि परत एकदा मिसळ महोत्सवाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांना इथे आल्याबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. हा मिसळ महोत्सव उद्याही असेल म्हणून तसाच प्रतिसाद आमच्या मिसळ महोत्सवाला उद्याही द्यावा एवढीच विनंती या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. साहेबांच्या पदस्पर्शाने देवगडचा हापूस दुःखीने भरला आणि ह्या कोकणी स्वाभिमानी वाघाने कोकणचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवला. वॅक्स म्युझियम, कंटेनर थिएटर, पवनचक्की गार्डनने देवगडचा कायापालट केला आणि आमदार साहेबांनी जगभराचा पर्यटक देवगडमध्ये उतरवला. शेवटी प्रत्येक देवगडवासियांच्या मनात घुमते एकच आपुलकीचे गाणे. शेवटी साहेब प्रत्येक देवगडवासियांच्या मनात घुमते एकच आपुलकीचे गाणे. सदैव राहू देत आमचेच आमदार, लाडके नितेजी राणे, लाडके नितेजी राणे. धन्यवाद साहेब. सर्वांना विनंती करतो आपण पुन्हा आसनात असतो. आपण इकडे आता राजेश आणि कोल्हापुरी विठू माऊली मिसळ. तर इकडे सगळी आता मंडळी मिसळ टेस्ट करून राहिलेली असतात. शौर्य आपण आता सोबत. चला मंडळी आता आपण टेस्ट करून घेऊया. हे आपली असा विठू माऊली मिसळ. त्याच्यामध्ये आपलं काळो रस्सो आणि तांबडो रस्सो असा. तर टेस्ट करून बघूया. काळो रस्सो बोललेले ते जास्त तिखट असा. आमल्या टेस्ट कर. अरे भयंकर हे मस्त एकदम तिखट आहे. मस्त. अरे बाप रे भयंकर तिखट आहे एकदम झणझणी. ही कुठली आम्हाला ही दही मिसळ. दही मिसळ कोल्हापुरी मडक्यातली का? मडक्यातली आणलं. भन्नाट. ही तिखट आहे जरा आणि ही जरा ही नॉर्मल. ही मजा येतात. सगळेजण इकडे एकदम सुटण पडल्या. मला सोबत काही खाऊ नव्हता तर इकडे आणि मस्त एक वेगळी चव काहीतरी ट्राय करून मिळाली. पराग कुबल स्वर्गीय कोकण ब्लॉग जरा उशीर झालो पण आता इलो लाव फायनल. तर तू मिसळ टेस्ट कर आणि आमका सांग कशी चव वाटली. बहुजन विकास मंडळ देवगड यांच्या वतीने आमच्याकडून अनलिमिटेड नाही. पैसे द्यायचे लागतात. अरे ह्याची चव सॉलिड आहे. ह्याची चव सॉलिड आहे. झणझणीत आणि सॉलिड आहे. ही नॉर्मल तिखट हा पण सगळ्यात माका आवडली काळो आणि तांबडो रस्सो असतो. माका ही आवडली. आता पुन्हा एकदा महाराष्ट्र झटको लागता. झटको. हा ही वाली. आता ते तो रस्सो गेलो. हा सगळ्या वाद्यवृंद कलावंतांना विनंती करतो आपण रंगमंचावर आहात. नाही लागलो. एकदम कडक असं स्ट्रॉंग वाटतं. धमाल गाणी येथे होणार आहे आणि मी सुरुवातीलाच म्हणलं की महाराष्ट्राचा महागायक आहे तो. आवडली ज्यांनी सुरुवात केली ही आवडली म्हणजे तांबडो रस्सो. जे आम्ही सूर ऐकले आणि जे आलाप तुम्ही बोलला सर महालक्ष्मी मिसळ आणि खरोखर सगळे कॉन्सर्ट आवडली सगळे एकाग्रतेने. त्याच्यामुळे आता विठू काय गाणार आहात विठू माऊली मिसळ. त्याच्यामुळे तुका विठू माऊली झणझणीत वाली आई तुका महाराष्ट्राचे लाडके माका दोन्ही आवडले. मी खावतं म्हटलं सगळ्यात चवीन खातोय. जिंदगी माका दोन्ही आवडले. फायदा तो पल हंस लो नाच लो गा लो झूम लो यही है जिंदगी. मी थोडासा काल चव बघितलं. 2023 गोड. आता ए चमचो काय माका दही खाऊचा. दही दही खाव्या. दही दही मस्त.
तर मंडळी मिसळ महोत्सव एकदम मस्त पार पडलो आणि सगळं कार्यक्रम देखील संपलो. असा वेगवेगळ्या प्रकारचे मिसळ टेस्ट करूक मिळाले. भरपूर प्रकारचे होते आणि सगळ्यात जास्त म्हणजे असे झणझणीत, त्याच्यानंतर वेगळी एक आपल्या कोकणातली देखील चव होती. असे भरपूर व्हरायटीचे म्हणजे पुणा, कोल्हापूर, नाशिक, त्याच्यानंतर आपले कोकणातले देखील असे भरपूर प्रकारचे मिळाले मिसळ टेस्ट करूक. आणि तर आता सगळेजण इकडे फोटो सेशन वगैरे चालू असा. तर खूप चांगलो प्रोग्राम झालो. असोच महोत्सव पुढे देखील होत राहतील आणि त्यांची माहिती आम्ही आमच्या सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूबच्या मार्फत तुमका देत असतलो. तर ह्यो कार्यक्रम आयोजित केल्याने त्यांचे खरोखर मनापासून आभार. एवढं सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केल्याने खास खवयांसाठी म्हणजे ज्यांका हे सर्व जे आपले मिसळ असतात ते आपल्या टेस्ट करूसाठी वेगवेगळ्या लोकेशनला बाहेर जावचं लागतं, पण ते आपल्याला एका ठिकाणी टेस्ट करून मिळाले. त्यानंतर तुम्ही सर्वजण जे खवय्ये इलास टेस्ट करू, तुमच्यामुळेच एवढं चांगलं कार्यक्रम झालो ह्यो आणि यशस्वी झालो. तर उद्याचा एक दिवस देखील असतो ह्यो कार्यक्रम, तर या कार्यक्रमाक नक्की भेट द्यावा. त्याचसोबत आपल्या सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसं वाटतो तर कमेंट करून नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा.